नमस्ते. मी कोकणी स्टाईलमध्ये मोकल बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे तांदूळ आहे, 300 ग्राम घेतले बरोबर वजन करून 300 ग्राम. आणि तांदूळ आहे ना घेऊन धुवून स्वच्छ सुकून घेतलेले आहेत. म्हणजे धुवायचे आणि स्वच्छ सुकून घ्यायचे पंख्याखाली पातळ कॉटनच्या कपड्यावर असे मी घेतले आहेत. त्याच्यासाठी हे 300 ग्राम गूळ आहे. म्हणजे आपल्याला गोड पाहिजे तेवढं घ्यायचं, पण 300 ग्राम मी घेतलाय. हे अर्धा नारळ आहे, अर्धा ओला नारळ किसून घेतलाय. त्याच्यासाठी हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे घी आहे, 4 चमचे घ्यायचं आहे. आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. आणि हे त्याच्यासाठी आहे ना 4-5 वाट्या पाणी घ्यायचं आहे. जेवढं मी वाट्या घेणार आहे ना तेवढं मी तुम्हाला दाखवे. ही वेलची घेतली आहे, ही सोलून बारीक चेचून मला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आता मी पहिला गॅस पेटवलाय आणि हा तवा ठेवलाय पिठाचा. ह्याच्यामध्ये आहे ना मी हे तांदूळ आहे ना कोरडे चांगले भाजून घेणार आहे. चांगले कडकडीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे तांदूळ किती मिनिटं भाजायचे ना ते तुम्हाला सांगते. चांगले कडकडीत होईपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे. गॅस फास्ट ठेवलाय आधी, म्हणजे तवा पण गरम व्हायला पाहिजे. थोडा गरम झालाय आणि अर्धे चांगले भाजून झाले ना मग मी तुम्हाला सांगते किती मिनिटांनी गॅस मीडियम केला तांदूळ भाजण्यासाठी. हे सारखं आपण रवा भाजतो ना त्या पद्धतीने सारखं ढवळत राहायचं आहे. सगळे तांदूळ आहेत ना कणांकण तांदळाचं भाजला पाहिजे. आणि तांदळाचा कसा आता कसा कलर आहे बघा, लांब तांदूळ दिसतात ना, हे आपल्याला भाजल्यावर आहे ना थोडे गोल आकार दिसेल भाजल्यानंतर. आणि ह्याच्यासाठी आहे ना ही डिश बनवते त्याच्यासाठी आपण आहे ना बासमतीचे तांदूळ नाही घ्यायचे. हे आपण साधे तांदूळ घ्यायचे, कोलम तांदूळ वगैरे असे साधे असतात ना ते बारीक तांदूळ घ्यायचे. बासमतीची कणी सुद्धा नाही घ्यायची. हे साधे तांदूळच घ्यायचे आपले, बारीक असतात तांदूळ ते आणायचे. हे आता मी भाजून घेते. किती मिनिटं भाजायला लागतात ना ते मी तुम्हाला सांगते. तांदूळ मस्त आपले भाजून छान झाले आहे बघा कसे झालेत, एकदम गोल गोल झाले लांब एकदम. 5 मिनिटं फुल गॅस करून भाजले आणि 5 मिनिटं आहे ना एकदम कमी गॅसवर चांगले भाजून काढले. मस्त खमंग पण सुटला आहे तांदळाला. आता मी हे काढून घेते, थंड करून मिक्सरला लावायचे. गॅस बंद करते. गॅस बंद करून पण थोडा आहे ना 2 मिनिटं हलवतच राहायचं, कारण तवा गरम असतो त्याच्यामुळे ते अजून कडकडीत होतात. एकदम मस्त छान झाले बघा, आवाज कसा कडकडीत येतोय. तांदळाचा आकार पण कसा एकदम छान झालाय. हे तांदूळ मस्त भाजून घेतले बघा, छान झालेत एकदम. कलर पण मस्त आलाय. आता मी काय करते, थंड झाले म्हणजे पंख्याखाली थंड करायला ठेवले होते, आता एकदम मस्त थंड झालेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आहे ना त्याचा छानसा बारीकसा रवा करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे मिक्सरला लावताना आहे ना म्हणजे थोडा थोडा बटन फिरवायचा, कारण का एकदमच बारीक नाही करायचा आहे, एकदम रवा बनवायचा याचा. रवा मस्त बारीक झालाय हे बघा, एकदम असा सरसरीत करायचा, एकदम बारीक नाही. बटन कसं माहिती आहे, असं सरसर करत फिरवायचा, म्हणजे एकदम बटन आहे ना चालू करून नाही ठेवायचा, थोडा थोडा फिरवत राहायचा बटन. आणि चांगला एक सोय आहे ना असं एकसारखा एकदम बारीक रव्यासारखं करून घ्यायचं. हे असं बारीक आहे ना असं रव्यासारखं करून घ्यायचं मस्त. आता मी या गॅसवर टोप ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 2 वाटी तांदूळ घेतले आहेत ना, त्याच्यामध्ये आता 4 वाटे मी पाणी घेणार आहे. 4 वाटे पाणी घेते. लागला ना तर तुम्हाला मी दाखवेन, परत लागला तर. म्हणजे हा बरोबर आहे ना 1 तांब्या पाणी, हा छोटा तांब्या आहे, एक तांब्या पाणी टाकलाय. हे गुळ आहे ना हे बारीक करून चेचून त्या पाण्यामध्ये टाकायचं, कारण ती उकळी आली ना की ते गुळ आपोआप पिघळतो. आता याच्यामध्ये गुळ आहे ना हे बारीक करून चेचून टाकायचं. मी 300 ग्राम तांदूळ घेतले, तेवढंच गुळ पण घेतलंय 300 ग्राम. गुळ टाकलाय, चांगलं गुळ पिघलत चाललाय. आता त्याच्यामध्ये ही वेलची चेचून टाकली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आता त्याच्यामध्ये आहे ना
एक घी टाकते. आता त्याच्यामध्ये थोडंसं नावाला असं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. थोडीशी हळद टाकायची अशी. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना ते खोबरं टाकायचं. त्याच्यामध्ये म्हणजे मोकलमध्ये आहे ना खोबरं मेन आहे. हे गावचं म्हणजे आहे ना, म्हणजे एकदम जुनी जुनी डिश आहे. एकदम म्हणजे एकदमच जुनी डिश आहे. म्हणजे हल्ली माणसं आहेत ना सगळी त्याला विसरून गेलेली आहेत, पण मी नाही विसरले आहे. मी कधी कधी करते. ह्याला आहे ना आता चांगली उकळी यायला द्यायची. सगळं खोबरं वगैरे टाकलंय, मीठ टाकलंय, थोडंसं मीठ टाकायचं नावाला. आणि आहे ना मोकल आहे. ह्याला कसं मोकलच बोलतात पहिल्यापासून. म्हणजे ही पूर्वीची एकदम पूर्वीची डिश आहे. म्हणजे जेव्हा मी लहान होते ना एकदम छोटी, तेव्हा आमची आई बनवायची. आता कसं झालंय, आता रवा सेपरेट रवा भेटतो स्पेशल दुकानामध्ये. रवा आणतात आणि शिरा बनवतात. तसं हे कसं, हे पूर्वी रवा वगैरे काय भेटायचा नाही ना. ते आपले गावचे तांदूळ असायचे, भात पिकतं तेव्हा. ते आपले तांदूळ भाजायचे, भरडायचे, जात्यावरच भरडायचे आणि खोबरं वगैरे टाकून, गुल खोबरं टाकून असं छानसा मोकल बनवायचा. अशी पहिली पद्धत होती. ती मी आता तुम्हाला दाखवते. कोकणातली एकदम मस्त फेवरेट डिश आहे मोकल. आता त्याच्यामध्ये उकळी आल्यावर आहे ना असा थोडा थोडा रवा सोडायचा, कारण याची गुटली वगैरे होत नाही, कारण तो भाजलेला आहे ना. आता हे कसं गॅस बारीक करायचा. आता हे रवा त्याच्यामध्ये सोडला की नाही, मग आपण गॅस बारीक करायचा. आणि बारीक केल्यावर आहे ना असं चांगलं हलवून आहे ना त्याच्यावर झाकण ठेवायचं. आणि गॅस एकदम बारीक करायचा. आणि असं आपल्याला मोकळ बनवायचं आहे ना, तर आपण असं जर्मलच्या अल्युमिनियमची भांडी असतात ना, असं रवा करायचा असेल, शिरा करायचा असेल, मोकल करायचा, भात करायचा, तर असे जर्मलच्या भांड्यामध्येच करायचा. स्टीलच्या भांड्यामध्ये नाही करायचा. तर स्टीलच्या भांड्यामध्ये आहे ना करपून जातो. आता मी आहे ना ह्याला झाकण मारून ठेवते, कारण हे वाफेवर आता मस्त शिजणार आहे. आपलं स्पेशल आहे ना हा गावचा कोकणातला स्पेशल म्हणजे जसं मोदक आहेत ना आपले, तशा पद्धतीचा हा मोकल आहे. आपले मोदक कसे फेमस आहेत ना गावचे कोकणातले, तसेच हा मोकल फेमस आहे. गुळ आणि तांदळाचा. 8 मिनिटं झाली आहेत. गॅस एकदमच बारीक करून ठेवला होता. एकदम मस्त छान झालाय. एकदम मस्त झालाय छान, एकदम सुका सुका. आता हा आहे ना थंड व्हायला द्यायचा आहे आपल्याला. आता मी कसं माहितीये का, मी गॅस बंद करते आणि थोडं थंड झाल्यावर आहे ना मी तुम्हाला दाखवते. मोकल आपला थंड झालाय. आता आपण काढून बघूया. एकदम छान झालाय. आता याची काविलत्यानी आहे ना आपण अशी कापा काढून घ्यायची. अशी कापा काढून आहे ना, आमची आई, आम्ही मामाकडे जायची ना तेव्हा आमची आई आम्हाला भेट करून द्यायची. मामाकडे जायला आजीला वगैरे द्यायला पाहिजे ना भेट. आता कसं कोण कुठे जायचं असलं ना पाहुणे, तर कसं मग ते मिठाई घेतात किंवा केळी घेतात. पण पहिलं असं नाही होतं. पहिलं आहे ना घरी बनवूनच सगळं द्यायचं. घावणे म्हणा, काय कापरवले, घावणे, मोकल असं करून द्यायची. आम्ही मामाकडे जायची ना तेव्हा आमची आई आहे ना आम्हाला असं मोकळच करून द्यायची. बघा असं मोकळ करून आहे ना डब्यात भरून आजीला मामाला द्यायला सांगायची. आता तुम्हाला मी डब्यात भरून कशी माझी आई द्यायची ना ते पण तुम्हाला मी दाखवते. तेव्हा कुठे केळी होती आणि काय होतं, दुकानं कुठे होती आमच्या गावामध्ये. कोकणामध्ये नुसतं ते आडगळीचं आमचं गाव होतं आणि कुठेच कसली सोय नाही. चपाती पण नसायची आमच्याकडे. भात जास्त पिकायचं. ते सगळे भाताच्या गोष्टी म्हणजे तांदळापासून सगळे बनवायचे आम्ही गोष्टी. फक्त एकादशीला, आषाढी एकादशी असेल तर थोडेसे गहू आणायचे आणि ते पीठ म्हणजे चपातीसाठी एवढं. असं कधी कधी चपाती असायची. साखर तर कधीच नसायची. तर त्यापूर्वी गुळ असायचं. गुळामधून ही आमची आई सर्व, म्हणजे माझी आईच नाही म्हणजे सर्व लोक गावची आहे ना, हे गुळापासूनच सगळे पदार्थ बनवायचे.
आणि एक खास मेन म्हणजे आहे ना, ही गोष्ट म्हणजे आमच्या गावचीच आहे, कोकणातली मोकल. म्हणजे गूळ आणि खोबरं टाकून तांदळाचा मोकळ बनवायचा. आणि कुठे पाहुणं नवरी जरी लग्न झालं आणि नवरीला भेट द्यायची असेल ना, तरी मोकळ बनवायचे, म्हणजे भेट द्यायची असली तर. आणि आता कुठे मोकळ, कुठे नि काय, मोकळला कोण विचारतच नाही. आता मिठाई कुठल्या कुठल्या मिठाई निघाल्या आहेत आता, त्या सगळ्या मिठाईच चाललंय. मोकळला कोण सगळे विसरूनच गेलेत. पण आता ही माझी तुम्ही डिश बघितलात ना, की याची सुरुवात करा. आणि मोकल म्हणजे एक गावचा म्हणजे म्हणजे राहिलेली एक डिश पाठीमागे, तिला तुम्ही पुढे आणा, अशी माझी एक इच्छा आहे. आणि मोकल म्हणजे एकदम मस्त साधा आणि सोपा, गुळाचा आणि खोबऱ्याचा असा हा मोकल, एकदम मस्त अशी ढिकलाच्या ढिकलं अशी आहे ना चावून खायची. आम्हाला रस्त्यामध्ये आहे ना जायला 3 तास लागतात मामाच्या घरी. आम्हाला म्हणजे आमच्या घरातून आहे ना निघालं ना की मामाच्या घरी जायला 3 तासाचं अंतर आहे. तर आहे ना आमची आई काय करायची, आम्हाला रस्त्यामध्ये खायला आहे ना, खायला वेगळा द्यायची डब्यातून, रस्त्यामध्ये भूक लागेल म्हणून. आणि डब्बा भरून मामाकडे जायला वेगळा द्यायची. मग आम्ही गेल्या गेल्या आहे ना आजीला वगैरे आम्ही असं डिशमध्ये काढून द्यायची. असा आमचा मोकळ आहे गावचा, गुळाचा आणि खोबऱ्याचा हा असा मोकल. म्हणजे एकदम पाठीमागे राहिलेली डिश अशी ही गावची कोकणातल्या एक पद्धत मोकल. आता आपण तरी कशाला पाठी राहायचो, आपण पण मस्तपैकी डबा भरायचा आणि चला मामाच्या गावाला, असं आपल्या मामाच्या गावाला जायचं. आता मग मोकल बनवला म्हणून माझ्या मामाची आठवण झाली. माझे 4-5 मामा होते, आता माझा एकच मामा राहिलाय. मला माझ्या मामाची खूप आठवण येते. असा डबा भरून आहे ना आमची आई द्यायची. हा डबा नाही होता, हा डबा नाही होता, दुसरा डबा होता. पण असे डबे भरून आहे ना आमची आई द्यायची मामाकडे जाताना, डबा भरून मोकल. मोकल